कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनी ज्वारी खरेदी करताना ती शासनाच्या हमीभावाने खरेदी करावी, तसेच ज्वारीची हमीभाव खरेदी केंद्र तातडीने सुरू करावी, अशी मागणी आज भाजपा किसान आघाडीचे जिल्हा सरचिटणीस सुनील यादव यांनी केली. कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करताना कमी भावाने खरेदी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा किसान आघाडीचे सुनील यादव यांनी मार्केट कमिटीमध्ये जाऊन सचिव सतीश कदम व व्यापाऱ्यांची याबाबत चर्चा केली. शेतकऱ्यांचा शेतीमाल शासनाच्या हमीभावाप्रमाणे खरेदी करा, अशी मागणी केली. कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतमालाची आवक काढली आहे. रोज मोठ्या प्रमाणामध्ये तूर, कांदा, हरभरा, ज्वारी, बाजरी यासह विविध कडधान्याची या ठिकाणी होत आहे. शेतकऱ्यांची रब्बी ज्वारी तयार झाली असून ती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्यासाठी येत आहे. शासनाने हमीभाव 2700 दिलेला असताना प्रत्यक्षात मात्र कमी दराने ज्वारी खरेदी होत आहे, असा आरोप भाजपाचे किसान आघाडीचे सुनील यादव यांनी यावेळी केला. आणि मालदाणीसाठी 2758 रुपये. तर आपल्या मार्केटमध्ये सध्या चालू वर्षी जे माल येऊ राहिलेला आहे तर तो डागी थोडा खराब क्वालिटीचा माल असल्यामुळे त्याला आपण हमी भावाप्रमाणे काही माल देता येत नाही आपल्याला. आणि शासनाच्या नियमाप्रमाणे ती FAQ दर्जाच्या मालालाच ते रेट आहेत. आणि आता सध्या ज्याकडे माल उपलब्ध आहे त्याची क्वालिटी आपल्या समोर येतं. हे 2-3 प्रकारचे येतं. याच्यामध्ये हा नंबर 1च्या दर्जाचा माल आहे. याला ते माल शासनाच्या नियमाप्रमाणे 31 रुपये मिळतो. 31 म्हणजे हमी भावापेक्षा जास्त भाव मिळतो. आणि यांना जे आहे याला क्वालिटी खराब असल्यामुळे त्याला कमी भाव मिळते. व्यापारावर जरी आपलं नियंत्रण असलं तरी शेवटी व्यापाऱ्यांना त्यांच्या क्वालिटीप्रमाणे माल जर असेल तर त्याप्रमाणे भाव जाहीर करतात. आपल्या त्याच्यावर बऱ्यापैकी नियंत्रण असतं. पण जे जास्त खराब जर माल असेल शेतकऱ्यांनी काही विकू नये. शासकीय खरेदी केंद्र चालू होते तिथं ते काढावं. आज सकाळी मला शेतकऱ्यांचे फोन आले. तर आज आमचा कर्जतचा बाजार सोमवार, तर इथं कर्जतच्या मार्केटमध्ये शेतकरी मला या म्हणले. तर या मार्केटमध्ये मी कदम साहेबाची भेट घेतली. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे सरकारचा हमी भाव 2750 आहे, पण ही व्यापारी कमी भावात ज्वारी घेत आहेत. त्याच्यामुळे मी सरकारला विनंती करतो की हमी भावाचे केंद्र तुम्ही लवकरात लवकर चालू करा. तुम्ही सगळी ज्वारी सगळी संपल्यावर तुम्ही हमी भावाचे केंद्र चालू करतात, तरी तसे न करता तुम्ही लवकरात लवकर सर्व मालाचे हमी भावाचे केंद्र लवकर चालू करा, अशी माझी सरकारला विनंती आहे.